हाजे फुडें ही दिवाळी ती दुसरी दिवाळी जी आसत मोठ्या प्रमाणात उजवाड आणि तो कंटिन्युअस विदाउट इंटरप्शन 243 कोटी ते 244 कोटी जे आमकां पास जाल्या ते वेरियस इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स इन द स्टेट in terms of power department included replacement of old flared transformers along with LV panel, new distribution transformer with LV panel, reconductioning of old 33 kV overhead feeders, 11 kV underground cabling works, LT underground cabling works, replacement of 11 kV ring main units and various IT and OT works. इलेक्ट्रीक व्हेकल्स जी सबसिडी पेंडींग आशिल्ली तितले 239 लोकांची नांवां आमी कंप्लीट केली. 5.5 कोटी रुपया आमी येता ते 7 दिसांनी आमकां पावले पयशे. द प्रोजेक्ट इन्क्लूड्स इन्स्टॉलेशन ऑफ स्मार्ट मीटर विथ कम्युनिकेटिंग फॅसिलिटीज, डेव्हलपिंग ऑफ MDM म्हणजे मीटर डेटा मॅनेजमेंट सिस्टीम अलॉंग विथ MDAs मीटर डेटा एक्विजिशन सिस्टीम